नमस्कार, माझं नाव शिवप्रसाद माधवराव बसके. मी चाकणवरनं आलोय. मला मणक्याचा त्रास होता आणि गादी सरकली होती. डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं. तर मला ऑनलाईन इथला पत्ता कळल्यामुळं मी इथं हॉस्पिटलला आलो आणि त्यानंतर डॉक्टरांनी माझी पहिले सेटिंग केली, पहिले ट्रीटमेंट दिली. त्याच्यात मला एक 90% फरक वाटतोय आणि मणक्याचा वगैरे कोणालाही डॉक्टरांनी सांगितलेला त्रास जर असेल तर मला असं वाटतं की ऑपरेशन करायची त्याला गरज नाही. ह्या आयुर्वेदिक औषधामध्ये कमी होऊ शकतं 100%.